हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 14वा अध्याय, गुणत्रय विभाग योग. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि मग आपण अध्यायाला सुरुवात करूया. मी ऍक्च्युली विचारायला विसरले की आज कोणाला मंत्र म्हणायचा आहे का? हँड रेस करून ठेवा तुम्ही, मग मी तुम्हाला अनम्यूट करेल. ठीक आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 14वा अध्याय, गुणत्रय विभाग योग, त्रिगुणमयी माया. आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकतो आहोत, बघता बघता आपला 14वा अध्याय सुरू आहे, तर त्यांनाही साष्टांग वंदन करूया. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना ज्यांच्यामुळे आपली हा 18 दिवसाचा कोर्स कुठल्याही अडथळ्याशिवाय पार पडत आहे, तर अशा सर्व कृष्ण सेवकांना साष्टांग वंदन करून आपण पुढे जाऊया. कालच्या अध्यायात काल आपण भगवद्गीतेच्या 3ऱ्या टप्प्यावर किंवा 3ऱ्या पडावावर आपण कालपासून सुरुवात केली आहे. तर त्याचं नाव कोणाला आठवतंय का? हरे कृष्ण, कोणाला सांगता येईल? हरे कृष्ण. हा, हे कालच्या अध्यायाचं नाव झालं. पण आपला भगवद्गीतेचा 3रा टप्पा किंवा 3रा पडाव जो आहे, ज्ञानयोग. खूप छान माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा, इथे चॅट बॉक्स मध्ये आलेला आहे. विलियम प्रभूजींनी आधी मी प्रश्न विचारायच्या आधीच त्यांनी आपल्याला आपण कालच्या अध्यायात काय बघितलं ते सगळं त्यांनी पाठवलेलं आहे चॅट बॉक्स मध्ये, की कालच्या अध्यायात आपण काय शिकलो. कोणाला अजून सांगायचं आहे? मैथिली माताजी, तुम्हाला सांगायचं आहे कालच्या अध्यायात काय पाहिलं? हा, प्रणाली माताजी बोला. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. कालच्या अध्यायात आपण सुरुवातीला आपल्या ज्या 4 अवस्था होत्या त्या बघितल्या, जागृत अवस्था, स्वप्न अवस्था
आणि चतुर्थ अवस्था जी तुरीय अवस्था होती ती पण तिच्याबद्दल तुम्ही सांगितलं. नंतर आपण कोश बघितले आपले अन्नमय कोश, प्राणमय कोश, ज्ञानमय कोश, त्याच्याबद्दल थोडस तुम्ही सांगितलं. आणि मग नंतर ती परीक्षित राजा ती अश्वत्थामाच्या क्रोधामध्ये त्याने तो गर्भ नष्ट करायच्या ती एक गोष्ट पण तुम्ही सांगितली. म्हणजे क्षेत्रातून आपल्याला म्हणजे शेवटपर्यंत आपला शेवट आत्मा आणि परमात्माचा आपण जे एक आपल्या अंतरिक्षात हे असतं त्याबद्दल तुम्ही सांगितलं. खूप छान. आता मला सांगा, क्षेत्र म्हणजे काय? क्षेत्र म्हणजे शरीर आपलं, म्हणजे खूप छान माताजी. क्षेत्रज्ञ? क्षेत्र म्हणजे माताजी तुमचा माईक थोडा जवळ घ्या ना. हा. क्षेत्र म्हणजे शरीर, क्षेत्र म्हणजे शरीर, क्षेत्रज्ञ म्हणजे जो शरीर चालवणारा. कोण? विधाता भगवंत. ओके. आणि अजून कोणाला उत्तर द्यायचंय? तुमचं उत्तर बरोबर आहे, आत्मा. पण हा आपण आत्मा. आपला आत्मा. हा दोन्ही उत्तर बरोबर आहे, आत्मा आणि परमात्मा. आणि ज्ञान काय आहे? आपण एवढी मोठी व्याख्या ऐकली, तर एवढी मोठी व्याख्या नाही, त्याच्यातले 2-4 गोष्टी, 2-4 शब्द. आपल्याच शरीराबाबतचं ज्ञान, म्हणजे ते आपल्याला आहे, परमात्म्याला आहे. अजून विश्लेषण. ओके. क्षेत्र म्हणजे शरीर, क्षेत्रज्ञ म्हणजे जो हे क्षेत्रज्ञ कोण आहे, की आपलं शरीर ला चेतना देणारं कोण आहे, तर आत्मा आणि परमात्मा, हो की नाही? आणि तर जो हे जाणतो आणि ते हे तो ज्ञानी आहे, बरोबर. पण मग ज्ञान काय आहे? मग त्याच्यामध्ये आपण ती व्याख्या पाहिली होती, की ते नम्र भाव असणं. त्याच्यानंतर आठवली का, आपण ते पूर्ण असं सगळं एक तो चार्ट पाठवला होता. मला ते विल्यम प्रभूजीने त्यांच्या चॅट बॉक्स मध्ये सांगितलेलं आहे. आणि हो, इथे सुद्धा सत्य सांगितलेलं आहे, की प्रकृती पुरुष काय? प्रकृती पुरुष हे आपल्याला भगवंताने अर्जुनाने विचारलेले प्रश्न आहेत. बरोबर आहे माताजी, खूप छान. तर आपल्याला ज्ञानाचं अनुशीलन करायचं आहे, म्हणजे आपल्याला कुठेतरी इंद्रियांवर नियंत्रण ठेवायचं आहे. त्याच्यानंतर जी काय आपण पाहिलं ते, तर हे आपण कालच्या भागात पाहिलं. मग ज्ञान प्राप्त करण्यासाठी आपल्याला प्रक्रिया, मग आपल्याला त्यासाठी आपल्याला काय सांगितलेलं आहे भगवंतांनी, की ज्ञान आणि ज्ञानाची काय वस्तू आहे. मग त्याच्यासाठी आपल्या शरीराची आपल्याला ओळख. मग आपलं शरीर हे किती 24 घटकांनी बनलेलं आहे, बरोबर. आणि त्या 24 घटकांच्या संयोगाने आपल्यामध्ये भावना, इच्छा, ईर्ष्या, म्हणजे काही आनंद असेल, भय असेल, राग असेल, क्रोध असेल, हे सगळं जे काही आहे ते त्या 24 घटकांनी च्या संयोगाने त्या गोष्टी तयार होतात. म्हणजे आपलं हे जे शरीर जे आहे, हे ह्या प्रकृतीमध्ये, ह्या निसर्गाने, ह्या 24 गोष्टींनी बनलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपला आत्मा, ज्याला आपण बद्ध आत्मा म्हणतो, तर त्याच्यामुळे बद्ध आत्मा असल्यामुळे ह्या गोष्टी ज्या आहेत किंवा आपल्याकडनं काही कर्म, काही क्रिया घडल्या जातात. आणि हे जो जाणतो, हे जे आहे, तर हे ज्ञान आहे. आणि त्याच्यासाठी जो हे जाणतो आणि त्या पद्धतीने आपलं आचरण करतो, की त्या पद्धतीने आपल्या आचरणामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करतो, तर ते आहे आपल्या ज्ञानाचं ध्येय. कारण की आपल्याला सगळ्यात शेवटी काय, कुठे जायचं आहे? आपल्याला त्या भगवत धामापर्यंत जायचं आहे, हो की नाही? मग त्या भगवत धामापर्यंत जाण्यासाठी आपल्याला हे सगळे जे अडथळे आहेत ते बाजूला सारून आपल्याला वागायचं आहे. जर ते आपण बाजूला नाही सारले, तर काय होतं, आपल्याला सांगितलेलं आहे, की जर आपण त्या संयोगाने, जेव्हा त्या 24 गोष्टींच्या संयोगाने आपल्याकडनं एखादी कृती घडली जाते, तेव्हा काय होतं, त्याचा परिणाम म्हणून आपल्याला काल आपण बघितलेला आहे, की त्याचा परिणाम म्हणून आपल्याला विविध योनींमध्ये आपल्याला विविध शरीर मिळतात. कधी कधी मनुष्य शरीरच मिळतं, कधी कधी आपल्याला. आणि मग त्यामुळे काय होतं, आपण पुन्हा त्या जन्म मृत्यूच्या वेखात अडकतो आहोत. तर ह्याच्यातून आपल्याला बाहेर पडायचं असेल, तर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यासाठी आपल्याला भगवंताच्या
भक्ती करण्याशिवाय किंवा भगवंताचं नाव घेण्याशिवाय आपल्याकडे दुसरा पर्याय नाही आहे. पण ह्या 24 घटकांमध्ये एक घटक असा होता, त्याचं नाव होतं अव्यक्त. मग ते अव्यक्त म्हणजे 3 गुण. मग ते 3 गुण काय आहेत? सत्वगुण, रजोगुण, तमोगुण आणि अगदी अगदी आपण सुरुवातीच्या अध्यायापासून ऐकतो आहोत त्रिगुण, त्रिगुण, त्रिगुण. मग हे त्रिगुण काय आहेत नेमके? ते आपण आजच्या अध्यायात बघणार आहोत. तर आपल्या आजच्या अध्यायामध्ये आपल्याला काय बघायचं आहे? तर 3 गुणांनी आपला आत्मा कसा बद्ध होतो, वैशिष्ट्ये, कृती, गुणांमध्ये कसा मृत्यू, म्हणजे 3 गुण तुम्ही कुठल्या गुणांमध्येचा प्रभाव तुमच्यावर जास्त आहे, मग त्या गुणांमध्ये असल्यावर तुमची कृती कशी घडते, त्या गुणात राहिल्यावर तुमचा मृत्यू आल्यावर काय होतं, आणि मग ह्याच 3 गुणांमध्ये आपण असतो का, की या गुणांच्या पलीकडेही आपण जाऊ शकतो. मग गुणातीत म्हणजे काय? तर हे आपल्याला आजच्या अध्यायात बघायचं आहे. आजचा अध्याय पण खूप मजेशीर आणि छान आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. धन्य भगवान म्हणाले, सर्व ऋषी मुनींनी परमसिद्धी प्राप्त केली आहे. हे जाणून मी तुम्हाला हे परम ज्ञान, सर्व ज्ञानापेक्षा श्रेष्ठ ज्ञान पुन्हा सांगते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत सांगत आहेत की हे जे आपण ज्ञान सांगतो आहे, म्हणजे आपण जे 13व्या अध्यायात पाहिलं, त्याच्यानंतर त्या ज्ञानाचं जेव्हा आपण त्या पद्धतीने की आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत आणि ते शरीर आपल्याला फक्त एक कृती करण्यासाठी, क्रिया करण्यासाठी मिळालेलं यंत्र आहे. आणि हे ज्ञान जेव्हा आपण जाणतो आणि तशा पद्धतीने आपण कृती करतो, त्यामुळे आपल्याला राग जरी आला तरी तो राग काय आहे, तो ते शरीराचा राग आहे, आपल्या आत्म्याचा नाही आहे. त्यामुळे आपल्या आत्म्यावर संयम ठेवणं, त्या रागावर कंट्रोल करणं आणि आपला आत्मा हा एक चिरंतन असा कृष्ण सेवक आहे, शाश्वत असा कृष्ण सेवक आहे आणि त्याच पद्धतीने त्याच मार्गाने वाटचाल करणं. तर हे कुठेतरी जो जाणतो किंवा ह्या पद्धतीने जो अनुशीलन करतो, तर त्यांना निश्चितच अध्यात्मामध्ये प्रगती होत झालेली आहे किंवा अनेक ऋषीमुनींनी अनेक तपोबलाने परमसिद्धी प्राप्त केलेली आहे. आणि आता मग हे आपल्या त्या याच्यावर कसं कंट्रोल आणायचं किंवा कसं, आपल्याला आता माहिती आहे की शरीर हा 24 गुणांनी, 24 घटकांनी बनलेला आहे. मग आपल्याला त्याच्यासाठी आपल्याला काय, तर ह्या 3 गुणांवर कंट्रोल करायचा आहे किंवा या 3 गुणांना नियंत्रित करायचं आहे. मग जो हे जाणतो किंवा जो हे करू शकतो, तर तो निश्चितच परमसिद्धी प्राप्त करेल किंवा, आणि म्हणून भगवंत सांगतात की मी तुला आता जे सांगतो आहे आणि पुन्हा आता तुला ते विस्तृतपणे सांगणार आहे, तर निश्चितच त्याच्यामध्ये तुला आता सांगितलेल्या ज्ञानापेक्षा श्रेष्ठ म्हणजे काय, की अजून तू पुढचा टप्पा किंवा अजून तू सोप्या पद्धतीने तू जे काही ऐकलं आहे, जे काही केलं, तर तू आचरणात आणू शकशील, असं भगवंत सांगत आहेत. आणि मग पुढे म्हणूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माताजी, मी सगळ्यांना म्यूट करू का? मध्ये मध्ये कोणतरी अनम्यूट होतं, डिस्टर्बन्स येतात. हो हो, चालेल चालेल चालेल. एक लक्षात ठेवा की मग ज्याला बोलायचं माताजी तुम्ही अनम्यूट व्हा. सगळ्यांना म्यूट केलेला आहे, त्यामुळे जर कधी काही प्रश्न विचारला तर आपला डिजिटल हँड रेस करायचा, म्हणजे तुम्हाला अनम्यूट करू. ठीक आहे. आता हरे आपण कृष्ण. हरे कृष्ण माताजी वाचा. या ज्ञानामध्ये स्थिर होऊन मनुष्य माझ्या स्वतः सारख्या दिव्य स्वभावाची प्राप्ती करू शकतो. याप्रमाणे स्थिर झाल्यावर मनुष्य सृष्टीच्या वेळी जन्म घेत नाही किंवा प्रलयाच्या वेळी व्यतीत होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आपण आतापर्यंत जे काही ज्ञान बघितलेलं आहे, मग आपल्या भक्ती योगात असेल, कर्मयोगात असेल, कालचा एक अध्याय झाला संबंध, अभ्युदय, प्रयोजन. आपला आणि भगवंताचा काय संबंध आहे? आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत, आपण कृष्णाचे सेवक आहोत, चिरंतन असे सेवक आहोत. आणि आपला गोल काय आहे? गोलोक वृंदावन पर्यंत जाणं, मोक्षधामापर्यंत जाणं, हे आपलं टार्गेट आहे आणि ते आपल्याला कम्प्लीट करायचं आहे, ते आपल्याला पूर्ण करायचं आहे. मग त्याची कुठेतरी सुरुवात झाली पाहिजे. मग क्रमशः कधी कधी ह्या जन्मात होऊ शकतं, नाही तर ह्या जन्मात आपण जर खूप मनोभावे केलं, तर जसं प्रभुपाद सांगतात की तुम्ही खूप प्रयत्न केले तर तुम्हाला निश्चित तुम्ही एका जन्मात हे करू शकतात. पण नाहीतर क्रमशः, भगवंत सुद्धा म्हणतात क्रमशः तुम्हाला निश्चितच मोक्षधामाची प्राप्ती होईल. पण इथे भगवंत काय सांगत आहेत की जो ज्ञानामध्ये स्थिर होऊन भगवंताच्या दिव्य स्वभावाची प्राप्ती करू शकतो, म्हणजे ज्याच्यावर नुसतं ज्ञान घेतलं नाही तर भगवंतावर दृढ श्रद्धा आहे आणि दृढ श्रद्धा आहे, दृढ विश्वास आहे आणि त्यामुळे ज्याची मती स्थिर आहे, हे तो निश्चितच
जन्म मृत्यूच्या ह्या विळख्यातून बाहेर पडेल, किंवा मग आपण जर ह्या विळख्यातनं बाहेर पडलं तर मग सृष्टीची उत्पत्ती असो, प्रलय असो, याच्यात आपण पडणार नाही, पडणारच नाही. पण जर आपण नाही बाहेर पडू शकलो किंवा काय, कसं आहे की जे लोक जन्म मृत्यूच्या विळख्यातून बाहेर नाही पडत, त्यांचा प्रलयाच्या वेळेस ते विरघळतात, आपोआप विरघळतात. आणि मग नंतर जेव्हा पुन्हा ब्रह्मदेवाचा दिवस उजळतो आणि परवा पुन्हा जेव्हा जीवसृष्टी तयार होते, निर्मिती होते, तेव्हा हेच जीव आहेत ते पुन्हा वेगवेगळ्या योनीमध्ये जन्म घेतात, हो की नाही. पण ते ह्या अंधकारामध्येच तोवर असतात. आणि म्हणून मग इथे भगवंत सांगत आहेत की ज्याला हे ज्ञान काय आहे, ज्या भगवंत कोण आहे, त्यांच्या दिव्य स्वभाव काय आहे, आणि त्या पद्धतीने ते आचरण करत आहेत, तर त्यांना ह्या गोष्टीचं ते निश्चितच बाहेर पडतील. आणि मग जे सृष्टीची निर्मिती किंवा सृष्टीचा प्रलय याच्यामध्ये त्यांना ते अडकू शकणार नाहीत. ते निश्चितच त्याच्या आतच जन्म मृत्यूच्या विळख्यातून बाहेर पडतील आणि भगवत धामाच्या जे शाश्वत असं धाम आहे तिथे येतील, असं इथे भगवंत सांगतात. हरे कृष्ण माताजी, तुम्ही म्यूट झाले. नाही, मग मी आता बोललेली ऐकू आलं का? नाही, अरे देवा, आधीच सांगायचं ना माताजी. मग मी परत तुम्ही सांग. नाही, तुम्ही जे बोलला ते ऐकू आलं. आता जस्ट तुम्ही म्यूट ओके झाला. मला वाटलं ओके. तुम्ही आत्ताचा विचारताय का. नाही नाही नाही, तुम्ही जे आधी स्लाइड वर बोलला ते होते तेव्हा आवाज होता. ओके ओके ओके. हरे कृष्ण. वृषाली माताजी नाहीये का? नाही आहेत का? हरे कृष्ण. म्यूट हे त्यांनी लॉग ऑफ केला आहे. मी चालेल, मी बोलते. ओके, हा हा, वाचाल ना? हा हा, वाचा. हो हो. हरे कृष्ण. सर्व योनेषु कौन्तेय मूर्तया संभवन्ति तासां ब्रह्म महद्योनिरहं बीजप्रदपिता. हे कौन्तेय, भौतिक प्रकृतीमध्ये जन्म घेऊन सर्व योनी प्रकट होत असतात आणि मी बीज प्रदान करणारा पिता आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत सांगत आहे, जसं आता आपण इथे पाहिलं की इथे आपण भगवत धामाची आपण प्राप्ती करू शकतो किंवा त्या भगवत धामामध्ये जाऊ शकतो जेव्हा आपण हे ज्ञान घेतो. पण आता इथे भगवंत काय सांगत आहेत की भौतिक प्रकृतीमध्ये जे सर्व योनी ज्या आहेत, ज्या 84 लक्ष योनी आहेत, हो की नाही. तर ज्या 84 लक्ष योनी आहेत म्हणजे त्याची कुठेतरी जसं मनुष्य जन्माचे किंवा जो प्रथम सजीव आहे त्याचं निर्मिती कोणापासून झालेली आहे? ब्रह्मदेवांपासून झालेली आहे. तसं या भूतलावर प्रथम मानव कोण आहेत? तर मनु आहेत, हो की नाही. मनु आपण तर तसेच आणि हे मनु ही कोणापासूनच आहे? तर ते ब्रह्मदेवापासूनच त्यांनी निर्मिती झालेली आहे. मग असं आपल्याला हे माहिती आहे. तसं ह्या 84 लक्ष योनी परत हे म्हणजे जे काही आहे तर भगवंत इथे काय सांगतायत, ह्या प्रकृतीमध्ये जी योनी किंवा जे काही आहे, जे जन्माला आलेलं आहे, जे सुरुवातीला त्याचा बीज प्रदान करणारे बीज कोण आहे? तर मी आहे. म्हणजे आपले भगवंत हे जगत पिता आहेत, आपले पिता आहेत. त्या दिवशी आपल्याला आपण अध्यायामध्ये पाहिलं होतं की ते आपले पितामह आहेत, हो की नाही. पितामह कारण की त्यांच्यापासून सुरुवात झालेली आहे. मग कोणाचे तरी आपण कुठल्या तरी वंशामध्ये आपण आज आलेलो आहोत, हो की नाही. याचाच अर्थ भगवंत हे जगत पिता आहेत, पितामह आहेत. पुन्हा एकदा भगवंत सांगत आहेत की मी बीज प्रदान केलं आहे आणि त्याच्यानंतर तो विस्तार झालेला आहे. आपण ज्या प्रमुख अभिव्यक्ती पाहिल्या तर ती प्रमुख अभिव्यक्ती ते सुरुवातीला भगवंतापासून त्यांनी बीज प्रदान केलं आणि मग त्याच्यानंतर त्या योनीचा विस्तार झाला. आणि म्हणून या भौतिक जगामध्ये, भौतिक प्रकृतीमध्ये जितक्याही योनी आहेत त्याचा सगळ्यांचे जगत पिता कोण आहेत? जगद्गुरु म्हणा, जगत पिता, पितामह कोण आहेत? भगवान श्रीकृष्ण किंवा परमपिता परमेश्वर. आणि मग आपण पुढे बघूया. ह्या बघा, ह्या सगळ्या ह्या ज्या योनी आहेत ह्या प्रत्येकामध्ये, ह्या प्रत्येकाचं प्रथम बीज जे आहे ते भगवान श्रीकृष्ण आहे. आता आपण पुढे जाऊया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सत्वं रजस्तम इति गुणा प्रकृती संभवा निबधनन्ति महाबाहो देहे देहि नमव्ययम्.
भौतिक प्रकृती सत्व रज आणि तम या 3 गुणांनी बनलेली आहे. हे महाभाऊ अर्जुना, जेव्हा जीव प्रकृतीच्या संपर्कात येतो तेव्हा या त्रिगुणामुळे तो बद्ध होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता आपला हा जो जो जीव आहे किंवा हा जो आत्मा जो आहे तो ह्या शरीरामध्ये शरीर धारण केलं. शरीर कोणाच्या? या प्रकृतीपासून, त्या 24 घटकांपासून बनलेला आहे, हो की नाही? मग त्याच्यामध्ये एक अव्यक्त घटक आहे. मग आणि म्हणून आपण त्या गोष्टीमुळे त्याच्या संपर्कात आलो. आपला जीव त्या शरीराच्या संपर्कात आला. त्या शरीरामध्ये तो राहणार आहे, त्या शरीरात तो वास करणार आहे आणि म्हणून तो त्या प्रकृतीच्या त्या 3 गुणांनी तो बद्ध आहे. बद्ध आत्मा म्हणतात त्याला. आपला हा जो आत्मा जो आहे त्याला बद्ध आत्मा असं म्हणतात. आणि आपल्याला बद्ध आत्म्यापासून आपल्याला मुक्त आत्म्यापर्यंत आपला जो बद्ध आत्मा जो आहे तो बद्ध म्हणजे काय? तो एका ह्या प्रकृतीमध्ये, ह्या ब्रह्मांडामध्ये, ब्रह्मांड रूपी जेलामध्ये तो अडकून पडलेला आहे आणि म्हणून मुक्ती. आपण जो जेलमध्ये असतो तर आता आपण कधी बघितलेला नाही त्याप्रमाणे आपल्याला तो अनुभव नाही. पण बघा आपण 2 वर्षापूर्वी तो अनुभव घेतलेला आहे कोरोना काळामध्ये. लॉकडाऊन, संपूर्ण लॉकडाऊन. त्यामुळे आपल्याच घरामधनं बाहेर पडण्यासाठी आपण एका घरामध्ये असं लॉकअप झाल्यासारखं की आपण बाहेर पडू शकत नव्हतं. तेव्हा आपली काय मनस्थिती होती, हो की नाही? की आपण साधं दूध आणायला, भाजी आणायला, गरजेच्या वस्तू आणायला सुद्धा आपल्याला बाहेर पडता येत नव्हतं आणि मग त्या घरामध्येच 24 तास राहायचं. तर हे जे आहे, तर असा आपला हा बद्ध आत्मा युगानुयुग सहस्रा वर्षापासून तो ह्या ब्रह्मांडामध्ये अडकून पडलेला आहे. जसे आपण तेव्हा त्या लॉकडाऊन मध्ये होतो की नाही घरामध्ये अडकलेला, तसा हा बद्ध आत्मा आपला अडकून पडलेला आहे. आणि त्याला जर मुक्त करायचं असेल तर आपल्याला भगवंताचं नामस्मरण करायचं आहे. आणि म्हणून मग हे जो बद्ध काय आहे तो कुठल्या 3 गुणांनी अडकून पडलेला आहे? तर सत्व रज तम ह्या 3 गुणांनी त्याला असं घट्ट असं बांधून ठेवलेलं आहे. आणि म्हणून त्या 3 गुणांच्या संपर्कामुळे त्याची कृती घडत असते. आपण एक श्लोक शिकलेलो आहोत, अनिच्छेन बलात, की आपली इच्छा असो अगर नसो, आपल्याकडनं काहीतरी कर्म, काहीतरी गोष्टी घडल्या जातात. मग ते काय, त्या अशा का घडल्या जातात ते आपण पुढच्या श्लोकामध्ये बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. तत्र सत्वं निर्मलत्वात् प्रकाश कमनामयं सुखसंगेन बध्नाति ज्ञानसंगेन चानघ. हे अनघ अर्जुना, सत्वगुण इतरांपेक्षा निर्मळ असल्यामुळे प्रकाशमयी आहे आणि हा मनुष्याला सर्व पापातून मुक्त करतो. जे सत्वगुणामध्ये स्थित आहे ते सुख आणि ज्ञानाच्या भावनेने बद्ध होतात. हरे कृष्णा. हरे कृष्णा. मग आता इथे भगवंत सांगता आहे सत्वगुणाची व्याख्या दिलेली आहे की सत्वगुण हा जो आहे हा रजोगुण आणि तमोगुणांपेक्षा निर्मळ, शुद्ध, स्वच्छ असा आहे. एखादा आपला पांढरा शुभ्र स्वच्छ कपडा कसा असतो, असा की कुठलाही जरी डाग लागलाय तरी तो डोळ्याला कटकन दिसेल, असा इतका शुभ्र, स्वच्छ, असा निर्मळ असा हा सत्वगुण आहे. आणि त्यामुळे तो प्रकाशमयी असा आहे. एखादा बघा आपण म्हणतो सात्विक स्वभावाचा किंवा सात्विक म्हणजे त्यांच्यातला सत्वगुण वाढीस लागलेला आहे. तर तो प्रकाशमयी का म्हणतो की आपल्यात जसं जसं सत्वगुण वाढीस लागतो की नाही तसं तसं ते निर्मळ, ते शुद्ध, कुठल्याही प्रकारचं तशा पद्धतीची आपली वागणूक होते. आणि मग त्या वागणुकीमुळे आपण काहीतरी लोकांपेक्षा वेगळे वाटतो किंवा काय. आणि म्हणून ते काहीतरी इथं भगवंत म्हणतायत की ते निर्मळ आहे म्हणून प्रकाशमय आहे. स्वयं असं स्वतःची अशी एक वेगळी ओळख होऊ शकते. आणि मग असा जो कोणी असतो तो सर्व पापातून मुक्त होतो. जसं जसं सात्विक गुण वाढत जातो तसे तसे आपल्यातले विचार, आचार शुद्ध व्हायला लागतात. जिथे आचार विचार शुद्ध झाले तिथे आपली वागणुकीमध्ये बदल पडतो. वागणुकीमध्ये बदल पडल्यामुळे काय होतं की हळूहळू आपले कर्म जे आहेत ते इति कर्म, योग्य कर्म, त्या कृती आपण त्या घडल्या जातात. म्हणजे परिणाम सुद्धा हा आपल्याला हवा तसाच त्याचा त्या कृतींचा त्याचा परिणाम होतो. म्हणजे हळूहळू आपला उद्धार होतोय की अशा पद्धतीचा जो आपल्याला भगवंतापर्यंत पोहोचवेल असा त्या कर्माचा, त्या कृतीचा परिणाम असतो. आणि हळूहळू आपल्या ज्या पापांचं जे आहे त्याच्यापासून क्षालनही होऊ शकतो. आणि असं इथे भगवंत सांगत आहेत. आणि परत जे सत्वगुणामध्ये आहेत ते सुख आणि ज्ञानाच्या भावनेने बद्ध आहेत. मग जिथे सुख म्हणजे काय हो? सुख म्हणजे समाधान. जिथे समाधान आहे तिथे सुख आहे, तिथे आनंद आहे.
आणि सत्वगुणी जे असतात ती त्यांना जास्त आकांक्षा अपेक्षा नसतातच, त्यांची एकच आसक्ती असते. कारण की सत्वगुण जे वाढीस लागला म्हणजे काय, की हळूहळू आपला जो प्रवास जो आहे, आध्यात्मिक प्रवास जो आहे किंवा आध्यात्मिक प्रगती जी आहे ती हळूहळू आपल्यामधली कुठेतरी वाढीस लागलेली आहे किंवा आपण आपण योग्य मार्गावर आहोत, योग्य रस्त्यावर आहोत. आपले जे डेस्टिनेशन आहे त्या पोहोचण्याच्या त्या योग्य रस्त्यावर आहोत आणि त्यामुळे जी आपल्यातला जो हळूहळू होणारा जो बदल आहे, अंतर्बाह्य शुद्धीकरण जे आहे आणि मग त्याच्यामुळे आपल्यामध्ये आपल्या ज्या भौतिक आसक्ती कमी होऊन आपल्या आचारांविचारांमध्ये शुद्धता आल्यामुळे आपल्याला समाधान, सुख, आनंद ह्या गोष्टींची आपल्याला प्राप्ती होते. आता आपण पुढे बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. रजोरागात्मकं विद्धि कृष्ण संज्ञेन समुद्भवम् तन्निबध्नाति कौन्तेय कर्म संज्ञेन देहिनम्. हे कौन्तेय, असंख्य वासना आणि महत्वाकांक्षांमुळे रजोगुण उत्पन्न होतो आणि यामुळे देहधारी जीव सकाम कर्माशी बांधला जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे तमोगुण आणि रजोगुण. रजोगुण पृथ्वी तलावर आपल्या आजूबाजूला सगळे जे आहेत हे आपण सगळे रजोगुणात आहोत. की अगदी लहानपणापासून अगदी आपण म्हणजे माणूस रिटायर झाला म्हणजे घरी आहे किंवा अगदी 70-80 ओलांडली तरी इच्छा आकांक्षा आपल्या संपत नाहीत. तर अशा आपण हे सगळे आणि मृत्यू लोकावर मधले सगळेच जण हे रजोगुणामध्ये आहे. रजोगुणा हा वाढीस लागलेला असतो. त्यामुळे असंख्य इच्छा, आकांक्षा, वासना, मग ती खाण्याची असेल, काहीतरी प्राप्त करण्याची असेल, मग ती कुठलीही इच्छा असेल, की मला संसारामध्ये हे करायचं आहे, मला एवढे पैसे कमवायचे आहेत, मला एवढी प्रॉपर्टी करायची आहे, ही गाडी हवी, मला हे इथे फिरायला जायचं आहे, मला तिथे फिरायला जायचं आहे, मला चमचमीत खायला हवं, काहीही, मला एवढे अलंकार हवे आहेत, एवढे दागिने हवे आहेत, ह्या साड्या हव्या आहेत, ह्या ब्रँडची साडी हवी आहे, ह्या ब्रँडचे कपडे आहेत, काहीही, कुठलीही, काहीही जी अपेक्षा जी आहे, कारण की तिथे आणि ती अपेक्षा, आकांक्षा वाढतच जाते. कारण की समाधानच नाही ना. जे आहे त्याच्यामध्ये समाधान असेल तर कळेल, की आपण म्हणू नाही बाबा बस झालं आता आहेत 4 साड्या माझ्याकडे नको मला. बस झालं आहे माझ्याकडे एवढं मला आता नको. असं आपण म्हणत नाही. अजून आपल्याला हवंच असतं, हवंच असतं. हा रजोगुणाचा गुण आहे आणि म्हणून ते आपल्याला हवंच असतं. आणि म्हणून भौतिक प्रकृतीमध्ये, भौतिक याच्यामध्ये जे आणि पृथ्वी तलावर सर्व रजोगुण जास्त आहे किंवा रजोगुण वाढीस लागलेला आहे. आणि मग त्या रजोगुणामध्ये महत्वाकांक्षा खूप उत्पन्न होते. आणि त्यामुळे काय होतं, की देहधारी जीव जो आहे तो सकाम कर्माशी बांधला जातो. इच्छा, आकांक्षा, महत्वाकांक्षा इतक्या आहेत. मग आपल्याकडे बघा, की मग काहीही इच्छा असते. मग तो मुलगा लहान असेल, आधी मूल होत नाही, मूल होत नाही म्हणून पूजा अर्चा, म्हणून काही उपासना, जप काय ते करायचं. मग त्याच्यानंतर ते झाल्यानंतर मग त्याला छान मार्क मिळू दे, त्याला स्पर्धेत यश मिळू दे, त्याला हे करू दे, म्हणून आपण त्याच्यासाठी आपण देवाला साकडं घालतो. त्याच्यासाठी देवाला 5 नारळ दे, हे दे, ते दे, ही आराधना कर, ही उपासना कर. मग तो मुलगा मोठा झाला की त्याला 10वीत चांगले मार्क मिळू दे, 12वीत चांगले मार्क मिळू दे. मग अजून शिक्षण झालं की त्याला चांगली नोकरी लागू दे. नोकरी लागल्यानंतर त्याचं लग्न होऊ दे. लग्न झाल्यानंतर त्याला मुलं होऊ देत. संपतच नाही आणि आपण काय करतो आणि मग काय झालं की प्रत्येका देवा मी तुला हे करेन, मी तुझी ही आराधना करेन, मी ही पूजा घालेन, मी 5 नारळांचं तोरण बांधेन. आपलं डील सुरूच आहे, सुरूच आहे, सुरूच आहे त्या भगवंताबरोबर. तू मला हे दे, मी तुला हे देते. तू मला हे दे, मी तुला हे देते. ही जी सकाम भक्ती जी आहे, ही जी देवाणघेवाण जी आहे, मी भक्ती करते, तू मला फळ दे. मी भक्ती करते, तू मला फळ दे. हे जे आहे, हे सकाम कर्म, हे रजोगुणाचा जिथे प्रभाव आहे, जिथे पडाव आहे. तर ते आणि आपल्या आजूबाजूला आपण ज्या जगात, ज्या मृत्यूलोकात वावरतो आहे, तिथे रजोगुणाचा प्रभाव जास्त आहे. आणि त्यामुळे काय होतं आहे, की आपलं सकाम कर्म जे आहे, सकाम कर्माशी बांधल्या गेल्यामुळे काय होतं आहे, आपण पुन्हा पुन्हा जन्म मृत्यूच्या वेगामध्ये अडकतो आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तमसत्व ज्ञानजं विद्धि मोहनं सर्वदेहिनां प्रमादालस्य निद्राभिस् तन्निबध्नाति भारत. हे भारता, अज्ञानापासून उत्पन्न झालेला तमोगुण हा सर्व देहधारी जीवांचा मोह असल्याचे जाण.
प्रमाद, आळस आणि निद्रा हे तमोगुणाचे परिणाम आहेत व ते बद्ध जीवाला बंधनकारक ठरतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता मुळात तमोगुण हा अज्ञानापासूनच उत्पन्न झालेला आहे, म्हणजे जिथे ज्ञानाचा लवलेशही नाही. तर असा जो असे जे असतात ते खूप आळशी, निष्क्रियता, त्यांच्या सगळ्यात पहिली गोष्ट तर त्यांच्यामध्ये निष्क्रियता असते, आळशी असतात, दिवसेंदिवस दिवस रात्र लोळतच पडलेले असतात. सकाळचे 11 वाजू दे, 12 वाजू दे, अंघोळ करायची नाही, उठायचं नाही, काही नाही, लोळत पडलेले असायचे, की हे जे सगळे जे आहेत हे तमोगुणाचे परिणाम आहेत. आणि मग त्याच्यामुळे काय होतं, की जसं आपलं कर्म तसा त्याचा परिणाम. हे आपण आतापर्यंतच्या सगळ्या अध्यायात पाहिलेलं आहे, की जसं तुमचं कर्म तसा त्याचा परिणाम. आणि मग पुन्हा आपण त्याच जन्म मृत्यूच्या विळख्यामध्ये अडकतो आहे. कधी कधी आपलं ह्या याच्यामध्ये आपलं अधःपतनही होऊ शकतो. त्यामुळे तमोगुण जो आहे हा मुळातच अंधकारापासून तयार झालेला आहे, अज्ञानापासून तयार झालेला आहे. त्यामुळे हे कसली आकांक्षा नाही, इच्छा नाही. इच्छा आकांक्षा म्हणजे की आपल्याला ज्ञान काय आहे हेच माहित नाही. त्यामुळे फक्त आपण आपल्या मस्तीत जगायचं, ते कसंही झोपायचं, कसंही केव्हाही उठायचं, जे हवं ते खायचं, हवं तसं वागायचं, व्यसन करायचं, म्हणजे हे सगळं जे आहे अज्ञानापासून जे ज्या गोष्टी तयार होतात, मांसाहार करायचा, जे सगळं काही आपण करू ते सगळं ह्या तमोगुण वाढीस लागल्यामुळे ह्या गोष्टी होतात. आता आपण पुढे बघूया. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण. सत्वं सुखे संजयति रजः कर्मणि भारत ज्ञानावृत्य तु तमः प्रमादे संजयतुत. हे भारता, सत्वगुण मनुष्याला सुखाने बांधतो, रजगुण सकाम कर्माशी बांधतो आणि तमोगुण त्याचे ज्ञान आवृत्त करून मूर्खपणाशी बांधतो. हम्म. तुमचा आवाज गेला माताजी. हरे कृष्ण. हा, इंटरनेट प्रॉब्लेम असेल हो माताजी. हो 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 हो, हरकत नाही, हरकत नाही, पण तुम्ही पूर्ण वाचलं. हा हो हो. हो. आता आपण इथे बघूया, की आता इथे भगवंत सांगतायत की सत्वगुण माणसाला सुखाने बांधतो. जो सात्विक असतो, सत्वगुणी असतो ना, त्याचा शास्त्रांवर विश्वास आहे, अध्यात्मावर विश्वास आहे, भगवंत कोण आहे त्याच्यावर विश्वास आहे. विश्वास का आहे? कारण की सात्विक गुण वाढीस लागल्यामुळे काय होतं आहे, की अंतर्बाह्य स्वच्छता आहे म्हणून सात्विक गुण वाढीस लागलेला आहे. त्यामुळे भगवंतावर कुठेतरी श्रद्धा वाढत चाललेली आहे, विश्वास वाढत चाललेला आहे. त्यामुळे ज्ञान काय आहे, आपण कोण आहात, परमसत्य काय आहे याची जाणीव आहे. आणि म्हणून असा जो सात्विक गुण जो आहे किंवा असे जे सत्वगुणी जे असतात ते निश्चितच माणसाला सुखाशी बांधतात. रजोगुणी काय आहेत, की त्यांना भगवंत कोण आहे हे माहिती आहे, परमात्मा कोण आहे हे माहिती आहे, पण कुठेतरी द्वैताची भावना आहे. भगवंत कोणतरी वेगळा आहे, मी कोणीतरी वेगळं आहे आणि मला हे हवं आहे. मग मी एक भगवंताशी डील करतो, मग मी ही पूजा करेल, मी ही उपासना करेल, हे पारायण करेल, इतका नामजप करतो, मग मला हे हवं आहे. मग माझ्या मुलाचं, माझ्या मुलीचं, माझं, माझ्या आई वडिलांचं, कोणाचं आजारपण असेल, कोणाचं शिक्षण, कोणाचं लग्न, कोणाचं लग्न, एक नाही अनेक भौतिक जगात आहोत. त्यामुळे रोज नव्याने उठून नवीन प्रश्न असतो. रोज सकाळी उठलं की एक प्रश्न असतो आणि मग त्या प्रश्नासाठी आपण देवाला वेठीस धरतो. त्या देवाला सांगतो मी हे करतो, तू ते कर, तुम्ही हे करतो. मग अशामुळे काय होते, आपण सकाम कर्माशी बांधले जातो आहे. म्हणून जे भगवंत इथे सांगत आहे, रजोगुणी लोकांच्या अपेक्षा संपतच नाहीत आणि अपेक्षा संपत नाहीत. त्यामुळे काय होत आहे, की त्यांनी जरी देवावर विश्वास आहे, जरी देवाची भक्ती केली, जरी आराधना केली, तरी काय होत आहे, ती सकाम कर्माशी बांधली जाते आहे. कुठल्या तरी स्वार्थासाठी, वैयक्तिक स्वार्थासाठी, व्यक्तिगत स्वार्थासाठी. भले मुलाची नोकरी असेल, म्हणजे मुलासाठी करतायत, पण तो व्यक्तिगत स्वार्थच आहे की नाही. आणि मग त्यामुळे काय होत आहे, की आपलं ते सकाम कर्म म्हणजे तुम्ही उपासना केली, आराधना केली, तर त्याचं फळ तुम्हाला लगेच मिळतं आहे. त्यामुळे काय होतंय, की तुम्ही परत बॅक टू स्क्वेअर वन, तुम्हाला परत नव्याने सगळं चालू करायचं आहे. म्हणजे तुम्ही जन्म मृत्यूच्या विळख्यामध्ये तुम्ही अडकता आहात. आता तमोगुण हा ज्ञान आवृत्त करून मूर्खाशी बांधला जातो. म्हणजे काय, तर मुळात त्यांचा शास्त्रावर विश्वास नाही, देवावर विश्वास नाही. हा, कोण देव, काय शास्त्र, काहीही कोणी काही सांगतं, माझा जन्म आहे, मी कसाही जगेन, मी काहीही खाईन. मग अगदी मग तो दिवस रात्र मग ते मांसाहार करत असतील, व्यसनं करत असतील वेगवेगळी, माझ्या पद्धतीने मी माझं आयुष्य जगणार. तुम्ही कोण सांगणार आहे हे चूक आहे, हे बरोबर आहे, मी हे करू नको, मी हे करू.
मुळात विश्वासच नाहीये ना. त्यामुळे विश्वास नसल्यामुळे समोरचा काय म्हणतो आहे ते ऐकून घेण्याची क्षमताच नाही आहे. जरी ती असेल तरी आपण आपल्या भ्रमाच्या भोपळ्यात जगतो आहोत. त्यामुळे त्या भ्रमाच्या भोपळ्यात जगतो आहे त्यामध्ये तो सांगणारा जो काही सांगतो आहे, जे काही शास्त्रात लिहिलेलं आहे ते पोचलं पण पाहिजे ना. त्याचं आकलन पण झालं पाहिजे. आणि म्हणून इथे भगवंत सांगत आहेत, की तमोगुण जो आहे तो माणसाला मूर्खपणाशी आवृत्त करतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भारतात कधी कधी रजोगुण व तमोगुण यांचा पाडाव करून सत्वगुण प्रमुख होतो. कधी कधी रजोगुण सत्व आणि तम याचा पाडाव करतो आणि इतर वेळी तमोगुण सत्व आणि रज यांचा पाडाव करतो. याप्रमाणे वर्चस्वासाठी निरंतर स्पर्धा सुरू असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मला माहित नाही मी तुम्हाला हे सांगितलं होतं की नाही. आता आपण कर्मयोगामध्ये हे पाहिलेलं आहे बहुतेक, की आपण जेव्हा सत्ययुगामध्ये असतो, सत्ययुगामध्ये आपण पाहिलं आहे की सत्ययुगामध्ये 2 ग्रहांमध्ये भांडणं किंवा म्हणजे 2 ग्रहांमध्ये, एका ग्रहांमध्ये दैव, एका ग्रहांमध्ये दैत्य असे राहतात आणि मग त्याच्यामध्ये त्यांचे वाद दाखवलेले आहेत किंवा युद्ध दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर जे त्रेतायुग आहे, त्रेतायुगामध्ये 2 राष्ट्रांमध्ये किंवा 2 देशांमध्ये युद्ध आहे. म्हणजे आपण पाहिलं तर जे होते प्रभू रामचंद्र, त्यांचा एक देश होता किंवा त्यांचं एक राज्य होतं. रावण यांचं एक वेगळं राज्य होतं आणि त्याच्यामध्ये कारण काही असेल, पण 2 राज्यांमध्ये, 2 देशांमध्ये 2 राजांचं आपल्याला युद्ध बघायला मिळालं. त्याच्यानंतर द्वापार युगामध्ये पण युद्ध बघायला मिळालं किंवा द्वापार युगामध्ये पण भांडणं होतं. पण ते कोणामध्ये होतं? एकाच कुटुंबामध्ये, एकाच फॅमिलीमध्ये. मग कौरव जे होते हे मोठ्या काकांचे मुलं होते. पांडव जे होते हे लहान काकांचे मुलं होते. आणि त्याच भावंडांमध्येच फक्त एका चुलत भावंडांमध्ये युद्ध होतं. किंवा चुलत भावंडांमध्ये भांडणं होतं. हो की नाही? आता आपण आहोत कलियुगामध्ये. कलियुगामध्ये ना 2 ग्रह नाही का 2 राज्य नाही, 2 हे नाही. कलियुगामध्ये आपलाच आपल्याशी भांडण आहे. भांडण म्हणजे काय, की हे सत्व, तम, रजो हे तिन्ही गुण जे आहेत ह्या आपल्या आतच दडलेले आहेत. आणि त्यामुळे काय होत आहे, की त्यांची अशी निरंतर स्पर्धा सुरू आहे. कोणाचा प्रभाव जास्त, कोणाचा प्रभाव जास्त, आणि त्या पद्धतीने आपली कृती होत असते. एखाद्या वेळेस आपण पटकन कुठली तरी पटकन चिडतो, पटकन होतं, तमोगुणाचा प्रभाव आहे. एखाद्या वेळेस आपण इतका विचार करतो आणि आपल्या इतका लोभ वाढतो की आपण वस्तू घेतच राहतो किंवा आपल्याला इच्छा होते घ्यायची, रजोगुणाचा प्रभाव आहे. एखाद्या वेळेस आपण इतकं चांगलं वागतो, इतकं गरजेपेक्षा चांगलं वागतो कधी कधी, की आपल्यालाच विश्वास बसत नाही, अरे मी असं वागली, सत्वगुणाचा प्रभाव आहे. त्यामुळे हे जे पडाव आहे, हे प्रभाव जे आहेत, हे निरंतर, हे आपलंच आपल्याशी युद्ध आहे. काही बाहेर, घराच्या बाहेर कोणाच्या बाहेर जायची गरज नाही. आपलंच आपल्याशी युद्ध आहे, की आपल्यातलंच सात्विक गुण आपण कसा वाढीस लागू शकतो आणि रजोगुण तमोगुण कसा जो आहे त्याला आपण कसं दमवू शकतो, कसं त्याला क्षमवू शकतो. तर त्याच्यासाठी म्हणून इथे भगवंत सांगत आहेत, की आपल्याला की निरंतर स्पर्धा सुरू आहे. ह्या 3 गुणांची निरंतर स्पर्धा सुरू आहे. कधी कधी ह्या गुणाचा पडाव जास्त, कधी कधी त्या गुणाचा पडाव जास्त, आणि म्हणून त्यांच्या वेळाही ठरलेल्या आहेत. जर तुम्हाला कधी आपण जर बऱ्याच वेळा बघा आपले आजी आजोबा किंवा तुम्ही तुमच्या मुलांना, नातवंडांना सांगत असाल किंवा आपल्याला कधी सांगितलेलं असतं आपल्या आजी आजोबांनी, सकाळी लवकर उठून अभ्यास कर, ब्रह्ममुहूर्त. ब्रह्ममुहूर्त म्हणजे साधारण सूर्योदयाच्या जवळजवळ 1.5 तास आधीची वेळ, साधारण 4:30 वाजेची वेळ, 4:30 पावणे 5 वाजेची, तो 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 जो आहे तो ब्रह्ममुहूर्त. ब्रह्ममुहूर्तामध्ये सात्विक गुण वाढीस लागलेला असतो किंवा तो सात्विक गुणाचा काळ आहे. तर ब्रह्ममुहूर्तापासून म्हणजे सकाळी साधारण 4-4:30 पासून दुपारी सकाळी 9 वाजेपर्यंत हा सत्वगुणाचा कालावधी असतो. आणि म्हणून आपण पटपट, आपल्याला सांगतात ना लवकर उठा, पूजा करा. सगळ्यात आधी आपण पूजा विधी करतो, लवकर उठतो, सगळं आवरतं. लहान मुलांना सांगतो चला उठला, अंघोळ केली, स्तोत्र म्हणा. तर हे सगळं काय आहे, कारण की सात्विक गुण, तर तो सत्वगुणाचा कालावधी असल्यामुळे आपण जे काही करतो आहे मनापासून आपल्याकडनं केलं जातं किंवा कारण त्याचा कालावधीच तसा आहे. त्याचे परिणाम आपल्याला तशा चांगल्या पद्धतीने मिळतात किंवा ते पोषक वातावरण आहे आणि त्यामुळे आपण जे काही करू त्याचा आपल्याला फायदाच होतो.
9 ते 5 साधारण 9 ते संध्याकाळची जी वेळ आहे हा रजोगुणाचा कालावधी आहे. म्हणून बरेचसे ऑफिसेस बघा 9 ते 5 असतात. 9 ते 5, 9 ते 6, 10 ते 6 जे काही टायमिंग आहेत. अशा पद्धतीने कारण की आपण नुसतं त्या कामासाठी आपण आपली इच्छा, कामना त्याच्यासाठी आपण काम करतोय, श्रम करतो आहे. काय आपल्याला कारण की आपल्या समाधानच होत नाही ना. अजून हवं 2 BHK आहे नाही 3 BHK हवा. 2 व्हीलर नाही माझ्याकडे 4 व्हीलर हवी. मग साधीच 4 व्हीलर आहे. मग मला एखादी मर्सिडीज घ्यायची आहे. मला ही घ्यायची आहे ती म्हणजे आहे तरीही इच्छा संपत नाही. मग सगळ्या गोष्टीसाठी पैसे लागतात. मग पैशासाठी आपल्याला मग 24/7 आपण फक्त आणि फक्त कामासाठी काम करतच राहतो. कामासाठी काम आपण करतच राहतो. त्या इच्छा, आकांक्षा, वासना याच्यासाठी आपण 24/7 स्वतःला फक्त आणि फक्त कामामध्ये गुंतवलेलं असतं. हा झाला रजोगुणाचा पडाव. आणि म्हणून 9 ते 5 तो वेळ आहे. आणि रात्रीची वेळ संध्याकाळनंतर जे आहे तमोगुणाचा पडाव. म्हणून आपल्याला सांगायचे बघा पूर्वीच्या काळी की 7च्या आत घरात पाहिजे. दिवे लागलेला सगळे घरात पाहिजे. शुभम करोती म्हणा, हे म्हणा. जुन्या ज्या सगळ्या पद्धती, सवयी होत्या त्याच्यामागे काहीतरी शास्त्र होतं, आधार होतं, कारण होतं. नंतर ते काळाच्या ओघात लुप्त झालं. पण कसं झालं की आपल्याला त्याच्यामुळे मग आता हल्ली लोकं रात्री पार्ट्या करतात. मग व्यसन वाढले आहेत. मांसाहार वाढला आहे. तमोगुणाचा प्रभाव वाढला आहे. तरुण पिढी तर जास्त ह्या सगळ्या गोष्टीच्या मागे लागलेली आहे. हे तमोगुणाचं वर्चस्व असलेलं आहे. जेव्हा तुम्ही तेव्हा बाहेर पडाल तेव्हा तुमच्यातला तमोगुण हा निश्चितच वाढीस लागेल. आणि मग हे असा वाद सुरू राहील आपल्या ह्या 3 गुणांमध्ये. हरे कृष्ण माताजी, पुढे बघूया. हरे कृष्ण. जेव्हा देहाची सर्व द्वारे ज्ञानाने प्रकाशित होतात तेव्हा सत्वगुणाच्या प्रकटीकरणाचा अनुभव येऊ शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आपल्या देहाला 9 द्वार आहेत. म्हणजे आपल्या जर सत्वगुण वाढीस लागला किंवा आपण नित्य भगवंताची आराधना, उपासना करत असू आणि त्याच्यानंतर हळूहळू आपल्यामध्ये अंतर्बाह्य शुद्धता व्हायला लागते ना, त्यातलाच हा एक अनुभव आहे. एक 9 द्वार जी आहेत ती ज्ञानाने प्रकाशित व्हायला लागतात. मग आपली 9 द्वार कुठली आहेत? तर आपले डोळे, 2 डोळे, 2 कान, हे नाकाची 2 भोकं, तोंड, त्याच्यानंतर आपलं ऑर्गन ऑफ रिप्रोडक्शन आणि त्याच्यानंतर आपलं मूलद्वार. त्याच्यानंतर हे जे सगळं जे आहे सॉरी मूलाधार नाही मूलाधार. तर हे जे सगळे आहेत हे 9 द्वार आहेत. आणि म्हणून म्हणजे आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की आपल्यामध्ये जेव्हा एखादी व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा ते काही विधी काय केले जातात त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला विधी हा असतो की ते 9 द्वार जे आहेत ती आधी बंद केली जातात आणि मग त्याच्यानंतर बाकीचे जे काही क्रियाकर्म आहे ते केलं जातं. तर ही 9 द्वार जी आहेत आणि ह्या 9 द्वारामध्ये मुक्तपणे आपला आत्मा विहारत असतो. त्यामुळे ही जी द्वार जेव्हा प्रकाशित होतात तेव्हा आपल्यातल्या सत्वगुण म्हणजे सत्वगुण वाढीस लागला की ही द्वार ज्ञानाने प्रकाशित होतात किंवा असं इथे कुठेतरी भगवंत सांगता आहेत. कारण की आपला जो मूलाधार जो आहे तो जेव्हा आपण बंद करतो तेव्हा त्याच्यातनं आपली जी कुंडलिनी शक्ती जी आहे किंवा म्हणजे हे आपल्याला हळूहळू नंतर पुढे आपल्याला पुढच्या लेवलमध्ये टप्प्यामध्ये समजणार आहे. आणि तसं आपलं ज्ञान वाढत जातं. आपण त्या अध्यात्माच्या किंवा साधनेच्या आपण पुढच्या टप्प्यावर आपण जातो. त्यामुळे आपल्याला इथे भगवंत काय सांगता आहेत की देहाची 9 द्वार ज्ञानाने प्रकाशित होतात. त्या प्रकटीकरणाचा अनुभव येतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भरतर्षभ, जेव्हा रजोगुणामध्ये वृद्धी होते तेव्हा अत्याधिक आसक्ती, सकाम कर्म, महत् प्रयास, अनियंत्रित इच्छा आणि लालसा इत्यादी लक्षणे उत्पन्न होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे रजोगुण असणं म्हणजे असं नाही की मग आपल्याला काहीच कामना नको, काहीच इच्छा नको, आकांक्षा नको. असं जर झालं तर आपण जीवनच जगू शकणार नाही. हो की नाही? थोड्याफार इच्छा, आकांक्षा, प्रपंच करावा नेटका. त्यामुळे असणं गरजेचं आहे. पण काय होतं त्या इच्छा, आकांक्षा आपल्याला पूर्ण करण्यासाठी त्याचा पाठपुरावा करण्यासाठी काय होतं ते आपल्या आणि जसं आपण दुसऱ्या अध्यायात पाहिलं होतं की नाही की
आपली इच्छेचं कधीही वासनेमध्ये इच्छा, आसक्ती, वासना आणि मग कधी त्याचं त्या वासनेमध्ये ती पूर्ण नाही झाली म्हणून क्रोध आणि मग क्रोधामुळे कधी आपलं अधःपतन होतं आपल्याला कळत नाही. मिळालं ठीक आहे. इच्छा असणं काही चूक नाही. इच्छा आहे, पण एखादी गोष्ट मिळाली तिथेच सोडून द्यायची. नाही मिळाली म्हणून उगाचच येन केन प्रकारेण मला ती हवीच आहे. मग मी काहीही करीन. मग मी भ्रष्टाचार करीन, मी प्रामाणिकपणा सोडून देईन. हे जे सगळं जे आहे त्याच्यामुळे काय होतं आहे त्या इच्छेचं त्या लालसेमध्ये, लोभामध्ये रूपांतर झालं तर ते घातक आहे आणि तिथे आपलं अधःपतन आहे. आणि म्हणून रजोगुणामध्ये वृद्धी होणं आपल्यासाठी एका कुठल्याही बद्ध आत्म्यासाठी घातक आहे, असं इथे भगवंत सांगत आहेत. कारण की त्याच्यामुळे काय होतं आहे, की आपली लालसा, लोभ हे जे विकार जे आहेत त्या गोष्टी वाढीस लागतात. आणि आणि जरी त्या वाढीस नाही लागल्या, आपण तरी काय होतंय, की एकीकडे आपलं सकाम कर्म आपण करतो आहोत. त्यामुळे आपण कुठेतरी पुन्हा त्या जन्म-मृत्यूच्या विळख्यामध्ये अडकतो आहे. आणि म्हणून रजोगुणामध्ये वृद्धी होण्यासाठी ज्यांची झालेली असते त्यांचा हा प्रकार आहे. आता आपण बघूया तमोगुणाचा काय होत आहे. हरे कृष्ण. हे गुरुनंदन, जेव्हा तमोगुणामध्ये वृद्धी होते तेव्हा अंधकार, निष्क्रियता, मूर्खपणा आणि मोह हे प्रकट होतात. हरे कृष्ण. आता तमोगुणामध्ये जेव्हा वाढीस लागतं तेव्हा आपल्याला अंधकार म्हणजे आपल्याला निष्क्रियता, समोर काय आपलं ध्येय काय आहे म्हणजे भले आपलं आध्यात्मिक ध्येय असं अगर नसतं, पण जीवनाचं ध्येय आपल्याला पुढे काय करायचं आहे हेच मुलं बऱ्याच जणांना त्याचं हेच नसतं, माहितीच नसतं किंवा पुढे काय करणार आहे. आता तुझी 10वी झाली, 12वी काही नाही, त्यांना काही फरक पडत नाही. आपण नापास झालो, पास झालो, काही फरक पडत नाही. खूप निष्क्रियता त्यांच्यामध्ये असते. त्यांचं वागणंच मुळात एखाद्या मूर्खपणासारखं असतं आणि मग काय होतं, की कुठल्याही गोष्ट मग काहीही असो, की मग ते असे लोकं व्यसनाच्या अधीन होतात. वाईट मार्गाला लागतात. आणि कुठलीही गोष्ट झाली मग साधी आनंद म्हणा, दुःख म्हणा काहीही ते झेलू शकत नाहीत. त्या लोकांना डिप्रेशनमध्ये सुद्धा ते लोकं जाऊ शकतात. आणि हा जो सगळा जो आहे, हा सगळा अंधकार हा जो आहे जगण्यामधला जो अंधकार आहे, बाकीच्या पुढच्या गोष्टी तर बाजूलाच राहिल्या. तर हे जे सगळं काही आहे, हे तमोगुणाची जेव्हा वाढ होते, वाढीस लागतो, तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी घडतात. आता आपण पुढे बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेव्हा मनुष्याचा सत्वगुणामध्ये मृत्यू होतो तेव्हा तो महर्षीच्या उच्चतर पवित्र ग्रह लोकांना प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे जर आता बऱ्याच वेळा असं होतं, की आपला सत्वगुण वाढीस लागला आणि तिथे आपला मृत्यू झाला. मग सत्वगुण वाढीस लागलेला आहे आणि मग काय होतं आपल्याला उद्धार होतो. म्हणजे आपण ह्या मृत्यू लोकापासून आपण जे महर्षींचे जे उच्चतर म्हणजे महरलोक असेल, तपोलोक असेल, तर तिथे आपल्या ज्या अशा पवित्र ग्रहांमध्ये आपला आत्मा जाऊन पोहोचतो आणि मग तिथे आपल्याला आपण त्यांच्या सोबत राहून, त्यांच्या वाडीस राहून अजून आपण भगवंताची भक्ती करायला, की त्यांच्याच तोडीस-तोड कुठेतरी आपण ती भक्ती करायला, त्याच पोषक वातावरणामध्ये अजून आपण आपली आध्यात्मिक प्रगती साधू शकतो. तेव्हा आपला सत्वगुण वाढीस लागतो किंवा सत्वगुणामुळे आपला मृत्यू झाला तर. आता इथे भगवंत सांगता इथे आपल्याला एक छोटीशी गोष्ट आहे. हे नारद मुनी आहेत आणि त्यांच्या समोर हे सगळे शिष्यगण दिसत आहेत. तर हे दुसरे तिसरे कोण नसून तर हे दक्ष राजा जे आहेत तर त्यांची मुलं आहेत. तर ब्रह्मदेवांचं ही सृष्टीची निर्मिती झाली आणि तेव्हा ब्रह्मदेवांचे 2 मुलं होते. त्यातला एक मुलगा दक्ष राजा होता आणि दक्ष यांच्याकडे आपली ह्या सृष्टीच्या विस्तारांचा जबाबदारी होती असं आपण म्हणू शकतो. मग दक्ष राजा यांना त्यांना 10,000 मुलं झाली आणि मग ती 10,000 मुलं जी होती ती त्यांना मुलं जी होती ती नंतर तरुण वयात आली. तरुण वयात आल्यावर मग ती लग्नाच्या वयाची झाली. आणि मग त्यांच्यासाठी काय स्थळ वगैरे बघायला लागले किंवा काय तर लग्न ठरलं. मग त्या दक्ष राजा म्हणाले, की जा तुम्ही नारद मुनींचं दर्शन घेऊन या, त्यांचा आशीर्वाद घेऊन या. कारण आता आपल्या लग्नाच्या आधी वगैरे. मग नारद मुनींकडे जातात. त्यांचा आशीर्वाद घेतात. मग नारद मुनी त्यांना आशीर्वाद देतात आणि तिथे सांगतात, की काय सत्य आहे, काय असत्य आहे.
हे भौतिक जग आहे, पराप्रकृती काय आहे, मुक्ती काय आहे, असं काय थोडंफार ज्ञान सांगतात. मग त्या मुलांचं मन परिवर्तन होतं लगेच. तो काळ होता ना, कारण आताचा काळ नाहीये. त्यामुळे त्यांनी लगेच संन्यास आश्रम म्हणजे गृहस्थ आश्रमाकडे न वळता त्यांनी संन्यास आश्रम घ्यायचं ठरवलं आणि भगवंताची सेवा भक्ती करायचं ठरवलं. झालं, मग ती सगळी मुलं संन्यासी झाले. मग दक्ष राजांची पुढची यांची जी लहान भावंड होती, 5,000 भावंड होती. तर ते नंतर ते मोठे झाले. ते परत तरुण वयात आले, लग्नाच्या वयाचे झाले. मग पुन्हा तेच की त्याने सांगितलं की लग्नाच्या आधी तुम्ही जा नारद मुनींचं दर्शन घेऊन या, आशीर्वाद घेऊन या. नारद मुनी मी पुन्हा तेच सांगितलं, आशीर्वाद दिला. आशीर्वाद दिल्यानंतर काही 2 गोष्टी सांगितल्या. त्याच्यामध्ये सत्य काय, असत्य काय आहे. आपण तुमच्या भावंडांनी असं केलं, असं तसं काहीतरी सांगितलं. मग आपल्या मोठ्या भावंडांनी केलं, मग त्यांच्याच पायावर आपण तसंच आचरण करूया. म्हणून यांनाही गृहस्थाश्रम घ्यायचा नव्हता. मग हेही संन्यासाश्रम यांनी स्वीकारला. मग दक्ष राजांना मात्र राग आला, की मला एक तर जबाबदारी दिलेली आहे सृष्टीचे विस्ताराची. मी माझ्या मुलांना गृहस्थ आश्रमाकडे जर नाही वळवलं किंवा त्यांनी नाही स्वीकारला, तर सृष्टीची विस्तार कसा होईल? आणि नारद मुनी माझ्या सगळ्याच मुलांना, एक नाही, 2 नाही, जेवढी सगळ्या मुलांना त्यांनी माझ्या संन्यास घ्यायला सांगितला किंवा संन्यास त्यांनी घेतला त्यांच्या जेव्हा आशीर्वाद घ्यायला गेले. त्यामुळे त्यांनी सांगितलं, की तुम्हाला एक घर राहणार नाही, एक छत राहणार नाही आणि तुम्ही वारंवार फिरत राहाल. मग नारद मुनींनी काय केलं? नारद मुनींनी तो शाप असा समजलाच नाही. त्या शापाचा त्यांनी वर करून घेतला, की ते फिरत राहिले. सगळीकडे फिरत आहेत. पण ते फिरता काय करत आहेत? सगळीकडे भगवंताच्या भक्तीचा, नामस्मरणाचा, त्या भागवत धर्माचा प्रचार प्रसार करत आहेत. आणि त्यामुळे आपल्याला किती किती लोक म्हणजे बघा, वाल्मिकी ऋषी झाले. किती उदाहरणं आहेत आपल्याकडे, की नारद मुनी फिरत आहेत. मग यांना गुरु केलं. ध्रुव बाळाला त्यांनी गुरु केलं होतं. प्रल्हाद महाराज त्यांचे शिष्य होते. ध्रुव बाळा त्यांचे शिष्य होते. त्याच्यानंतर आपण मृगारीची गोष्ट ऐकलेली. किती गोष्टी आहेत अशा, की किती कथा आहेत, की भागवतम जवळजवळ संपूर्ण नारद मुनींच्या कथेंनीच, की यांना नारद मुनी भेटले, इथे नारद मुनी गेले, तिथे नारद मुनी गेले. त्यांनी भगवंत कोण आहेत, त्यांचं नाव घ्या, हे घ्या, अशा अनेक गोष्टी. त्यामुळे त्यांनी त्या शापाचं वरदान करून घेतलं. हे केव्हा शक्य आहे? तेव्हा आपल्यातला शुद्ध सात्विक, आणखी श्रेष्ठ असे योगी आहेत ना, त्यामुळे सात्विक गुण, तर तिथे सात्विक गुणांचाच सगळं प्रभाव पडावा असेल आणि त्यामुळे ह्या गोष्टी शक्य होतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेव्हा मनुष्याचा रजोगुणामध्ये मृत्यू होतो, तेव्हा तो सकाम कर्मामध्ये संलग्न झालेला मनुष्यात जन्म घेतो आणि जेव्हा तमोगुणामध्ये मृत्यू होतो, तेव्हा तो पशु योनीमध्ये जन्म घेतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग रजोगुणामध्ये मृत्यू झाल्यावर म्हणजे मनामध्ये एखादी इच्छा आहे, आकांक्षा आहे, तर जसा आपला मृत्यू होतो त्याच भावनेने, ज्या भावनेमध्ये आपला मृत्यू होतो, त्याच भावनेचं प्रकटीकरण आपल्याला पुढच्या जन्मात किंवा तशा पद्धतीने आपला पुढचा जन्म मिळतो. त्यामुळे कुठली इच्छा, आकांक्षा मनात आहे आणि अशा भावनेने आपण जर मृत्यू किंवा अशा इच्छेने, तर आपण पुन्हा त्या सकाम कर्माशी संलग्न होतो आणि पुन्हा आपण मनुष्य जन्म घेतो. किंवा तमोगुणामध्ये जेव्हा आपण मृत्यू होतो, तेव्हा आपलं अधःपतन होतं. निश्चितच अधःपतन होतं आणि मग आपल्याला मनुष्य योनी सोडून इतर कुठलीही योनी मिळते. किंवा जर अधःपतन म्हणजे आपल्या विकर्माची इतकी वाढ असेल, पापकर्माचं इतकी वाढ असेल, तर कदाचित आपलं अधःपतन म्हणजे आपल्याला खालच्या योनीमध्ये सुद्धा आपला जन्म येऊ शकतो. म्हणजे खालच्या लोअर प्लॅनेट्समध्ये, खालच्या ग्रहावर सुद्धा आपला जन्म होऊ शकतो, तमोगुणाच्या मध्ये जर मृत्यू आला तर. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कर्मण सुकृत स्याह सात्विकं निर्मलं फलं रजसस्तु फलं दुःख मे ज्ञानं तमस फलं. पुण्य कर्माचे फळ शुद्ध असते आणि ते सत्वगुणामध्ये असल्याचे म्हटले जाते. परंतु रजोगुणामध्ये केलेल्या कर्माचे फळ म्हणजे दुःख आहे आणि तमोगुणामध्ये केलेल्या कर्माचे फळ म्हणजे मूर्खपणा आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माता,
पुण्य कर्मामध्ये आपण कुठलंही म्हणजे जे कर्म आपण सत्वगुणामध्ये केलं आहे तर पुण्य त्याचं जे फळ जे आहे ते शुद्ध फळ आहे. म्हणजे असं म्हटलं जातं की ते सत्वगुणामध्ये असल्यामुळे आपल्याला एखादा पुण्य गाठीशी जमा झालेला आहे. आपल्याला एक चांगलं असं फळ मिळालेलं आहे. रजोगुणामध्ये आपण कुठलंही कर्म केलं तरी आपल्याला माहिती आहे दुःखालयम अशाश्वतम. आपण या मृत्यू लोकावरच जन्म घेणार आहोत. जे दुःखालय आहे, जे अशाश्वत, जे शाश्वत नाही आहे, पण जे दुःखालय आहे की जिथे आपल्याला दुःख भोगायचंच आहे त्याच्यासाठीच आपला जन्म झाला आहे. तर रजोगुणामध्ये हेच फळ आपल्याला मिळणार आहे. तमोगुणाचं फळही मूर्खपणाचंच आहे. कारण की तसंच तुमचं अधःपतन होत आहे. त्या पद्धतीची तुमची वागणूक आहे. तशा पद्धतीचं तुम्हाला वातावरण मिळणार आहे. त्यामुळे आपल्याला तमोगुणाचं फळही तसंच मूर्खपणासारखं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. सत्वगुणापासून वास्तविक ज्ञान उत्पन्न होते, रजोगुणापासून लोभ उत्पन्न होते आणि तमोगुणापासून प्रमाद, मोह आणि अज्ञान उत्पन्न होते. हरे कृष्ण. सत्वगुण वाढीस लागला असेल तर विचारही शुद्ध सात्विक होतात. शुद्ध सात्विक विचार झाल्यामुळे काय होतं की ज्ञान जे आहे ज्ञान उत्पन्न होतं. म्हणजे आपण जे काही वाचतो आहोत, जे काही समजतो आपल्याला ते समजायला अजून मदत होते किंवा जास्त चांगल्या पद्धतीने आपल्याला समजतं जेव्हा आपण सत्वगुणात असतो आणि त्यामुळे आपोआप ते ज्ञान वाढीस लागतं. रजोगुणामध्ये काय होतं की लोभ उत्पन्न होतं. लोभ उत्पन्न होतं म्हणजे काय की इच्छा, आकांक्षा, महत्वाकांक्षा, आसक्ती हाच रजोगुण आहे ना. त्यामुळे लोभ, हवंय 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 म्हणत आपला लोभ वाढतच जातो, वाढतच जातो, वाढतच जातो. तमोगुणामध्ये काय आहे? मोद, प्रमाद, अज्ञान आहे, अंधकार आहे, अज्ञान आहे. काही पुढे काय हा प्रश्न विचारल्यावर त्यांच्याकडे कधीच उत्तर नसतं. असे सगळे आपल्या आजूबाजूचे हे सगळे तमोगुण वाढीस लागलेले आहेत आणि त्यामुळे ते निष्क्रिय असतात, आळशीपणा असतो, झोपणं, उठणं याबद्दल त्यांना कधीही काहीही काय म्हणतात ते गोष्टींचा मोह आहे, पण स्वतः काही नाही करायचं. आयतं कोणी सगळं काही दिलं आपल्याला तर ते हवं आहे. तर हा सगळा जो प्रकार जो आहे हा तमोगुणाचा प्रकार आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. ऊर्ध्व गच्छन्ति सत्त्वस्था मध्य तिष्ठन्ति राजसा जघन्य वृत्तिस्था अधो गच्छन्ति तामसा. सत्वगुणी मनुष्य क्रमशः ऊर्ध्व गतीने उच्चतर लोकांमध्ये जातात. रजोगुणी मनुष्य पृथ्वी लोकात वास करतात आणि जे विंध्य तमोगुणात स्थित आहे त्यांचे नरक लोकात अधःपतन होते. हरे कृष्ण. जसं आपण मगाशी पाहिलं सत्वगुण जर आपल्यातला वाढीस लागला तर आपला उद्धार होतो. जसं इथं हा विमान कसं वर टेक ऑफ घेत आहे की नाही. त्याच्यानंतर रजोगुण हे पृथ्वी लोकातच राहतात. आपण इथेच आहोत. रजोगुणावाले सगळे इथेच राहतात, इथेच जन्म घेतात. तमोगुणावाल्यांचं अधःपतन होऊ शकतं. ते नरकात सुद्धा म्हणजे त्यांना एक तर नीच योनी मिळेल किंवा जर इतकं जर तमोगुणाचा प्रभाव वाढला असेल सॉरी तर त्यांना त्यांचं लोअर प्लॅनेट्स मध्ये त्यांचं अधःपतन होतं किंवा खालच्या ग्रहांमध्ये त्यांना जन्म मिळतो. कुठल्या योनींमध्ये त्यांना जन्म मिळतो. आता आपल्याला हे माहिती आहे की हे ब्रह्मांड आहे, हो की नाही. तर हे ब्रह्मांड हे पूर्ण सगळीकडे संपूर्ण अंधकार आहे. तर याच्यामध्ये आणि याचे हे 8 थर आहेत. तर हे बघा ज्याच्यामधून आपण हे बाहेर काढू शकत नाही, याच्यामधून आपण बाहेर पडू शकत नाही. मग पंचमहाभूत, त्याच्यानंतर मन, बुद्धी, अहंकार ह्या 8 थरांमधून काय आपण बाहेर पडू शकत नाही. शिरोदक्षाय विष्णू ज्यांच्या नाभी कमलात प्रत्येक ब्रह्मांडाच्या खाली स्थित शिरोदक्षाय विष्णू आहे आणि गर्भोदक सागर आहे आणि त्याच्यामध्ये ते सॉरी गर्भोदक्षाय विष्णू आहेत आणि गर्भोदक्षाय विष्णू सॉरी गर्भोदक्षाय विष्णूंच्या नाभी कमलातून ब्रह्मदेवांची निर्मिती झालेली आहे आणि ब्रह्मदेवांपासून मग आपले हे ब्रह्मांडाचा विस्तार झालेला आहे आणि मग हे आपण भूवर लोकावर आहोत. आपण म्हणजे आपण पृथ्वीवर आहोत.
मग हे वरचे वरचे ग्रह आहेत. ज्याच्यामध्ये ब्रह्मलोक आहे, तपोलोक आहे, जनलोक आहे, महरलोक, स्वर्गलोक, ज्याला आपण स्वर्ग म्हणतो तो, त्याच्यानंतर भुवरलोक, आणि हे सगळे खालचे ग्रह अताळ, विताळ, सुताळ, तलाताळ, महाताळ, रसाताळ, पाताळ. तर हे सगळे जे आहेत हे लोअर प्लॅनेट आहेत. आणि गर्भोदक्षाय विष्णूंच्या विस्तार म्हणजे क्षीरोदक्षाय विष्णू. आणि मग त्यांनी त्यांचा जो म्हणून ह्या सगळ्या सृष्टीचे पालन करतात किंवा ह्या सृष्टीमध्ये जी काही सजीवांची निर्मिती झालेली आहे त्या प्रत्येक सजीवाच्या हृदयामध्ये गर्भोदक्षाय विष्णू स्थित आहेत. महाविष्णूंचा विस्तार जो आहे तो गर्भोदक्षाय विष्णूंचा विस्तार आहे तो क्षीरोदक्षाय विष्णू. आणि महाविष्णूंच्या श्वासोश्वासाच्या मधून वाटे हे एक एक ब्रह्मांड तयार होतात, अशी अनेक ब्रह्मांड. आणि मग प्रत्येक ब्रह्मांडाच्या खाली ते ब्रह्मांड हे होण्यासाठी तिथे गर्भोदक्षाय विष्णू हे यांचा वास असतो. आणि मग त्या गर्भोदक्षाय विष्णूंपासून सृष्टीचा तिथे काय म्हणू शकतो आपण विस्तार होतो. आणि मग जसं मग आपल्याला माहिती आहे की ब्रह्मलोकाचा जो कालावधी आहे किंवा ब्रह्माचा जो दिवस आहे आणि रात्र जो आहे तर तशाच पद्धतीने मग आपलं सृष्टीची उत्पत्ती होते आहे, सृष्टीचा लय होतो आहे. आणि ह्या सृष्टीमध्ये जेवढे पण जीवात्मा आहेत, जेवढे पण जीव आहेत, सजीव आहेत, ह्या प्रत्येकामध्ये गर्भोदक्षाय विष्णू आहे. आणि मग आपण जसं सत्वगुण जर आपला वाढीस लागला तर आपण ह्या वरच्या वरच्या प्लॅनेट्स मध्ये असू, रजोगुण वाढ लागला तर आपण ह्या पृथ्वी लोकावर, ज्याला मृत्यूलोक सुद्धा म्हणतो, तमोगुणात वाढ झाली तर आपण ह्या खालच्या ग्रहांवर असतो. आणि मग खालच्या ग्रहांवर जर आपण गेलो तर आपला उद्धार होणं केवळ आणि केवळ अशक्य आहे. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण. जेव्हा मनुष्य योग्य रीतीने पाहतो की सर्व कर्मांचा प्राकृतिक गुणाखेरीज इतर कोणीही करता नाही आणि जो या सर्व गुणांच्या पलीकडे असणाऱ्या परमपुरुषाला जाणतो तो माझ्या आध्यात्मिक स्वभावाला प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग आता इथे भगवंत सांगता आहेत की प्रत्येक जण जो आहे की ह्या गुणांखेरीज ह्या कर्मा म्हणजे ज्याला माहिती आहे की करता मी नाही आहे. आपण काय आपल्याला तो श्लोक माहिती आहे की नाही, भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोकै महेश्वरम. करता कोण आहे? भगवंत आहेत. कुठल्याही गोष्टीचा आनंद घेणारा, कुठल्याही गोष्टी कोणाच्या नियंत्रणाखाली असते तर त्या परम भगवंताखाली किंवा जे परम सत्य आहे, परमपिता आहेत, भगवान श्री कृष्ण आहेत, त्यांच्या नियंत्रणाखाली असते. त्यामुळे हे ज्यांना माहिती आहे किंवा मग त्या भगवंतावर दृढ विश्वास आहे असा जो कोणी आहे तो निश्चित ह्या 3 गुणांच्या पलीकडे जाऊ शकतो. आणि जो ह्या 3 गुणांच्या पलीकडे गेला तो निश्चितच भगवंताच्या आध्यात्मिक स्वभावाला म्हणजे भगवंताचा आध्यात्मिक उन्नती किंवा आध्यात्मिक प्रवास निश्चितच त्यांचा पुढच्या टप्प्यावर जाता आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेव्हा देहाधारी जीव भौतिक शरीराशी संबंधित या त्रिगुणांच्या पलीकडे जाण्यास समर्थ होतो तेव्हा तो जन्म, मृत्यू, जरा आणि त्यापासून होणाऱ्या दुःखातून मुक्त होऊन याच जीवनात अमृताचा उपभोग घेऊ शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे सांगता आहेत की जो देहधारी जीव आहे म्हणजे आपण ह्या त्रिगुणांच्या जर पलीकडे गेलो तर आपण ह्या जन्म, मृत्यू, जरा, व्याधीच्या दुःखातून आपण मुक्त होऊ शकतो. म्हणजे आपण हे जे बंधन जे आहे, हे जेल जे आहे आपण तोडू शकतो, जसं इथे दाखवलं. पण नाही झालं तर आपण पुन्हा त्याच विळख्यामध्ये अडकणार आणि मग जन्म आहे. मग जन्मानंतर आपल्याला काही व्याधी जडणार, मग आपण वार्धक्यात जाणार, ते शरीर जीर्ण झालं की मृत्यू होणार. म्हणजे जन्म, मृत्यू, जरा, व्याधी हे जे 4 गोष्टी ज्या आहेत की जे 4 दुःख जे आहेत की त्याच्यापासून आपली सुटका नाही. पण ज्यांना जो ह्या 3 गुणांच्या पलीकडे गेला तो ह्या सगळ्यामधून मुक्त झाला. आणि मग तो त्या दुसरं जे जग आहे, जे श्रेष्ठ असं जग आहे, आध्यात्मिक असं जग आहे,
त्या अमृताचा आस्वाद घेऊ शकतो, त्याचा उपभोग घेऊ शकतो, असं भगवंत सांगत आहेत. आणि मग आपण पुढे बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुनाने विचारले, हे प्रभू, त्रिगुणांच्या अतीत असणारा मनुष्य कोणत्या लक्षणांनी ओळखला जातो, त्याचे आचरण कसे असते आणि तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे कसा जातो? हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे सांगता आहेत की असं शक्य आहे का, 3 गुणांवर आपण विजय मिळवू शकतो का? मग असा कोण आहे की असे कोणी मिळवलं आहे का? मग त्यांची लक्षणं काय, त्यांचं आचरण काय, आणि मग आपण त्या 3 गुणांच्या पलीकडे कसं जाऊ शकतो, त्याच्यावर भगवंत सांगत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, हे पांडुपुत्र, जो प्रकाश, आसक्ती आणि मोह यांची उपस्थिती असताना त्यांचा द्वेष करीत नाही किंवा ते नाहीसे झाले तरी त्यांची आकांक्षाही करीत नाही, जो त्रिगुणांच्या प्रभावामध्ये अविचलित आणि निश्चल राहतो आणि केवळ त्रिगुणच सक्रिय आहेत हे जाणून उदासीन आणि दिव्य राहतो, जो आत्मस्थित आहे आणि सुखदुःखाला सारखीच मानतो, जो माती, दगड आणि सोन्याकडे समदृष्टीने पाहतो, जो प्रिय आणि अप्रिय यांच्याबद्दल समभाव राखतो, जो धीर आहे आणि स्तुती व निंदा, मान व अपमान याकडे समभावाने पाहतो, जो मित्र आणि शत्रू यांच्याशी सारखीच वर्तवणूक करतो आणि ज्याने सर्व भौतिक कर्मांचा परित्याग केला आहे त्या मनुष्याला गुणातीत म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता गुणातीत, मग गुणातीत यांची लक्षणं काय आहेत? म्हणजे आता तुम्हाला ज्ञान काय आहे, मग ज्ञानी मनुष्य कसा असेल, भगवंताचा प्रिय भक्त कसा असेल, तर हे सगळे आता गुणातीत. तर तुम्हाला हे साधारण थोडेफार ही सगळी लक्षणं तुम्हाला सारखीच दिसतील, कारण की ते सगळे एकाच पायरीचे किंवा एकाच गोष्टीचे विविध पैलू आहेत की नाही, विविध टप्पे आहेत. मग आता इथे भगवंत सांगतायत की जो गुणातीत आहे, मग गुणातीत जो आहे तो कुठल्याही गोष्टीचा द्वेष करत नाही. ज्यांनी ह्या 3 गुणांवर नियंत्रण मिळवलेलं आहे, त्यांच्याकडे मत्सर, द्वेष ह्या गोष्टी केव्हाच गळून पडलेल्या आहेत. कुठल्याही गोष्टीची आकांक्षा नाही, अपेक्षा नाही, इच्छा नाही, आसक्ती नाही, प्रलोभन नाही. मुळात हे सगळं भौतिक जगाच्या ह्या ज्या सगळ्या आसक्ती, प्रलोभनं ही गळून पडलेली आहेत आणि म्हणून ते गुणातीत झाले आहेत किंवा म्हणून त्यांना 3 गुणांवर ते नियंत्रण मिळवू शकलेले आहेत. त्यामुळे काय होतं की ह्या 3 गुणांचा जरी प्रभाव वाढत असेल तरी ते अविचलित होत नाहीत. ते तसेच समभावानेच राहतात. ते त्या गुणांनी जरी डोकावून पाहिलं की नाही, हा गुण वाढीस लागू दे, ते शांत ठेवतात, स्वतःवर नियंत्रण ठेवतात, स्वतःच्या वागणुकीवर नियंत्रण ठेवतात. आणि कारण की 3 गुण हे सक्रिय राहणारच आहे. आपला जन्म झाल्यापासून आपला मृत्यू होईपर्यंत हे 3 गुण सतत सक्रिय असतात. असं नाही की मी 3 गुणांवर नियंत्रण मिळवलं म्हणजे ते 3 गुण काम करायचे बंद झाले, नाही. ते सतत सक्रिय असतात. पण 3 गुणांच्या प्रभावामुळे आपलं काहीही वर्तन करायची, पण ते आपल्या वर्तनावर अंकुश बांधतात, नियंत्रणात आणतात आणि मग ती कृती घडण्यापासून ते थांबवू शकतात किंवा त्याच्यावर ते नियंत्रण आणू शकतात. आणि मग कुठलीही गोष्ट असेल, खूप दुःख आहे, खूप आनंद आहे, मन उदासीन, काही नाही, सारखी प्रक्रिया, समभाव, काहीच फरक पडत नाही. खूप जास्त दुःख झालं म्हणून दुःख करत बसत नाही, खूप जास्त आनंद झाला म्हणून उगीच उड्या मारत बसत नाही. समभाव, ठीक आहे, ओके. तर ही जी उदासीनता आहे ही त्यांच्यामध्ये वाढीस लागलेली असते. सगळ्या दुःखांना, सगळ्या सुखांना समानता, जसं आपण मगाशी पाहिलं, कुठल्याही गोष्टीची आसक्ती नाही. त्यामुळे सोन्या आणि माती, दगड याच्यामधला फरक त्यांना सगळं सारखंच आहे. म्हणजे सोनं आहे म्हणून उगाचच सोनं आहे त्याच्या मागे धावत बसत नाही, की बाबा हे दगड, माती आहे म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष. सगळीकडे समभाव. हा माझा आवडता आहे, हा माझा दुश्मन आहे, हा मला आवडत नाही, हा भावच नाही. सगळे समान, सगळे भगवंताची लेकरं आहेत, सगळ्यामध्ये भगवंताचा अंश आहे, सगळ्यांना समान वागणूक. कुणाबद्दलही मनात द्वेष नाही, आकस नाही, काहीच नाही. त्याच्यानंतर निंदा, स्तुती, मान, अपमान, म्हणजे आपल्याशी कोणीतरी काहीतरी वागतं आहे, चुकीचं वागतं आहे, मग तीच गोष्ट डोक्यात धरून बसायची नाही. सगळ्यांकडे तू जे काही कर, तू कौतुक जरी केलं तरी मी तसाच राहीन, तू शिव्या जरी 4 घातल्या तरी माझ्यात काही फरक पडणार नाही. अशी जी भावना जी आहे प्रत्येकाकडे समभावनेने. आणि मग त्यामुळे काय होतं की जरी तुम्ही कौतुक केलं म्हणून उगाच
त्याच्या उगाच आहारी जायचं नाही त्या माणसाच्या, किंवा एखाद्याने शिव्या घातल्या म्हणून त्याला त्याचा द्वेष करत बसायचा नाही. त्याला लगेच क्षमा करून टाकायचं. क्षमाशील भाव. त्यामुळे काय होतं, सगळीकडे मित्रत्वाची समान वागणूक, की हा मित्र आहे, हा शत्रू आहे, हा प्रकारच नाही. आणि आपले जे भौतिक कर्म जे आहेत, की जे गरजेपेक्षा किंवा त्याची काही गरजही नाही, आध्यात्मिक अडथळे असणारे भौतिक कर्म जे आहेत, त्या आध्यात्मिक प्रगतीला अडथळा येणारे, तर अशा सगळ्या गोष्टींचा त्याग करणं, हे म्हणजेच असा जो कोणी करू शकेल, तर ते गुणातीत, त्यांना अशा मनुष्याला, अशा योग्याला गुणातीत असं म्हटलं जातं, किंवा ही गुणातीत लोकांची लक्षणं आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माच यो व्यभिचारेण भक्ति योगेन सेवते सगुणान समतीतैतान ब्रह्मभूयाय कल्पते. जो मनुष्य सर्व परिस्थितीत एकनिष्ठ होऊन पूर्णतया भक्तीमध्ये संलग्न होतो, तो तात्काळ त्रिगुणांच्या पलीकडे जातो आणि ब्रह्मस्तराप्रत उन्नत होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत सांगत आहेत, की जो त्रिगुणांच्या पलीकडे गेला आहे, जो गुणातीत आहे, तो निश्चितच भगवंताच्या भक्तीमध्ये म्हणजे त्याच्यामध्ये कुठे एकाग्रता आहे, भगवंताबद्दल श्रद्धा आहे, दृढ विश्वास आहे. त्यामुळे तो ह्या 3 गुणांच्या पलीकडे केव्हाच गेलेला आहे. आणि मग भक्ती सुद्धा तो खूप छान एकाग्रतेने करतो आहे, भगवंताची सेवा, आराधना. त्यामुळे आध्यात्मिक पायरी, आध्यात्मिक पुढची प्रवास जो आहे, तो पुढचे टप्पे गाठत असल्यामुळे तो ब्रह्मस्तर जो आहे, की म्हणजे स्वतःमध्ये असलेल्या परमेश्वराचा आत्मसाक्षात्कार. आणि मग नुसतंच स्वतःमध्ये का तर नाही, प्रत्येकामध्ये, प्रत्येकाच्या हृदयामध्ये क्षीरोदक्षाय विष्णू परमात्मा रूपामध्ये स्थित आहेत. तर त्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित असलेल्या भगवंताचं दर्शन होणं, हा सुद्धा ब्रह्मस्तराप्रत उन्नत, म्हणजे हा सुद्धा एक अशा ज्यांनी 3 गुणांवर नियंत्रण मिळवलेलं आहे, तर ते ब्रह्मस्तर प्राप्त करू शकतात, किंवा त्यांची एवढी आध्यात्मिक प्रगती होऊ शकते, असं भगवंत सांगत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ब्रह्मणो हि प्रतिष्ठा अमृतस्य यस्य च शाश्वतस्य च धर्मस्य सुखसैकांतिकस्य च. आणि परमसुखाची स्वाभाविक स्थिती असणाऱ्या अमृत, अव्यय आणि शाश्वत निर्विशेष ब्रह्मज्योतीचा आधार मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत सांगताहेत, एकीकडे भगवंत सांगतात, तुमच्यातला सात्विक गुण वाढीस लागला तर निश्चित तुम्ही 3 गुणांवर विजय मिळवू शकता. 3 गुणांवर मिळवू शकलात की निश्चित तुमची आध्यात्मिक प्रगती इतकी निश्चित आहे, त्याच्यामध्ये काही हे नाही, अशी कुठेतरी शाश्वती देतात. आणि मग पुढे भगवंत म्हणत आहेत, की ज्या परम सुखाची किंवा स्वाभाविक स्थिती असणार, म्हणजे जे आपल्याला ज्या श्रेष्ठ अशी जी प्रकृती आहे, किंवा ज्याला आपण पराप्रकृती असं म्हणतो, किंवा वैकुंठ नाम, मोक्ष नाम, तर ते जिथे स्थित आहे, अशी ब्रह्मज्योतिर आपल्या ब्रह्मांडाच्या पलीकडे, आपल्या ह्या ब्रह्मांडाच्या बाहेर, तर त्याचा आधार मी आहे, असं कुठेतरी भगवंत सांगत आहेत, की जिथे गेल्यावर आपल्याला अमृत अनुभव मिळणार आहे, जे जे शाश्वत आहे, जिथे आपल्याला एक दिव्य शरीर मिळणार आहे, दिव्य आनंद तिथे आपल्याला प्राप्त होणार आहे, आणि त्या भगवंताच्या सान्निध्यात आपण राहणार आहोत. आपण आपल्यामध्येच कारण की ती प्रकृती किंवा ते असं आहे, तिथलं वातावरण असं आहे, की आपल्याला आपली आध्यात्मिक उन्नती झाल्याशिवाय आपला तिथे टिकाव होणं शक्य नाही. आणि म्हणून त्या वातावरणामध्ये, त्या प्रकृतीमध्ये होण्यासाठी आपल्याला त्या पद्धतीची योग्यता, त्या पद्धतीची उन्नती आपल्यामध्ये झाली पाहिजे. तर अशी अशी जी प्रकृती आहे, असं जे ज्याला आपण ब्रह्मज्योती म्हणू शकतो, तर त्याचा आधार, त्या पराप्रकृतीचा, त्या श्रेष्ठ प्रकृतीचा आधार मी आहे, असं कुठेतरी भगवंत सांगत आहेत. आणि मग पुढे आपण बघूया. मग आपण आजच्या अध्यायात काय पाहिलं, की 3 गुण जे आपण पहिल्यापासून बघतो आहोत, की 3 गुण रज, सत्व, तमो, हे 3 गुण काय आहेत नेमके, ते आपण आजच्या अध्यायात पाहिले. आणि मग त्या 3 गुणांमध्ये असल्यावर आपल्याला काय काय होऊ शकतं, आपल्यामध्ये कुठले कुठले बदल होऊ शकतात, की जर आपण सत्वगुण वाढीस लागला तर काय होतं, रजोगुण वाढीस लागला तर काय होतं, तमोगुण वाढीस लागला तर काय होतं. आणि या तिन्ही गुणांवर जर नियंत्रण मिळवलं तर त्याला गुणातीत असं म्हणतात. आणि मग जो भगवंताचे भक्त आहेत, किंवा तर त्यातलं गुणातीत असणं,
हे एक लक्षण आहे की या 3 गुणांवर विजय मिळवणं. आणि मग 3 गुणांवर विजय मिळाल्यावर हळूहळू आपल्याला भगवत धामाची प्राप्ती होते किंवा आपण मोक्षधामापर्यंत पोहोचू शकतो. असं कुठेतरी आपण आजच्या अध्यायात पाहिलं आणि इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. हरे कृष्ण सगळ्यांना. हरे